भाई अली कांदी को भारी भारी कांदे भाई गोल गोल कांदे गोल गोल भारी भारी कांदे वाले कांदे कांदे भाई हाथ लावा ना पाटीला कशाला कांद्याला पाटी पाटी कांद्याला हाथ लाव काय हाय लई पिल्ला आहे ग हा आता तेच हे घेऊ राहिले हा डबल हाँ चिटकेल रहा था कांदे काय कांदे घेऊ राहिलो आपल्याला तूच म्हणले ना काल पोयाला कांदे नाही आणि काल तो भाजीवाला आला तेव्हाच बोलले होते मी तेव्हा घेतले नाही आधी आली लगेच पळत सुटली त्याच्या का भाजी थोडी होती काय त्याच्या का केळं होते तू पळत गेली ना तुम्ही ना चावणाटा मी कुठं काय बोललो केळवाला म्हणलं नाही का मी स्वतः ऐकलं केळवाले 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 तुला काय धावत आली मी म्हणलो काय तू केळवाल्याचं ही बाई आली कसं तर तुम्ही तिच्या मागे पळत राहते त्यांचा हात चांगला आहे ते पाटील लागला का मग पुरे विकते माय कांदे हां पाहिलं ना मी काय भाई सोडून तू माझ दारामध्ये त्यांचा हात लय चांगला आहे अरे पण मी काय म्हणतो आपल्याला कांदे घ्यायचे किती घाणी माहिती का भाजीवाला आला का पोहरायला भाजी घ्यायला पाठवी अरे नवऱ्याचे काय वासा गाजू राहिली तिच्या पुढे तू आली काय काय पळत मला काका म्हणली मग काका आहे ते त्यांचा हात चांगला आहे पा हात गुण चांगला आहे त्यांचा त्याच्या हात गुण चांगला भाई अहो कांदे घेतले त्या दिवशी 2 किलो हा बरोबर घेतले ना कांदे मी तिला एडो सोडून देतो जाय अहो मा कशाला टाइम पास झाला काका मी तिकडून आली तिला रस्ता दिसत नाही का बाई नाही घ्यायची देतो थांबले घेऊन टाका ताई चांगले कांदे अहो चांगले कांदे नको नको नाही माल नाही लागत बाई काय बाई आता काका पा बाई काका घ्या ना कांदे घेऊ ना मोठे तुम्ही ना इकडे बसा बसा इकडे अहो ताई घ्या ना कांदे तुला एक सांगू का हा माझा माणूस आहे ना थोडासा चावणाटी येत नाही जायचं तुला सांगते धंदा आहे ताई ऐक आली बी ना तर आवाज यांनी दिला ना यांच्या कधीच यायचं नाही ती काका म्हणते तर पण तुमची आली नाही ती कशी हो अगं ती काकाच म्हणते मला तुझ्या देख तुझ्या देखत काका आता तिने काय म्हणलं बाय तुला देखत काकाच म्हणलं बाय बस बस तुमचं आहे ना आता मला असं ढाप ना ताडा आणि इकडे बघा मायक कसली 16 वर्षाच्या पोरासारखी त्या पोरी मागे पळते कवा पळालो मी बाई या बाईचा किती जीव आहे पाहिला का काय बाई तू आलीस का म्हणा आपल्या घरावर जीव आहे तिचा अगं बाई मी तुला मी बघ मला घ्यायचे असल्या बाई ना मी लागलं बाई तू या इथं येईन कांदे घ्यायला एक सोडून 10 किलो घेईन मला का बरं म्हटली तू तिला फोन करून बोलव ते काका पुरी पाटी घेते नाही काका आहे ना माझं सगळं पाकिट हाफ करून टाकी त्या आणि ते कांदे घ्यात्या आणि गल्लीतल्या लोकांना मी वाटून देते ऐक ना मी काय करतो बाईचे मोठे मोठे कांदे घेऊन टाकी गपचित खाली लगेच सुटले का सुटले पळा मोठे कांदे तिच्या क चांगले असे डुबाळ की नाही शिंगल एक एक तू वाघिन आहे मला माहिती नाही मग वाघिन पिल्ल वाघिन जंगलात गेली का मग इकडे मला कांदे बिंदे घ्यावा लागत या तुम्ही परत आहे ना असे उद्योग करा जर नाही तुम्हाला इथं या बांबूला आहे ना ये बाई ग इथे ये बांबू आहे ना इथं असं चराट लावीन आणि इथून असं मुंडकाव अशी अटकून देईन आणि मी गेल्यावर तुला कोण करील मग काय मारहाण मारहाण काम बीम सगळं आपलं असं उलट मी मुक्त होईन तुमच्या काचातून माझ्या काचातून तू मुक्त होशील काय करायला काय करायला म्हणजे मला वाटलं दुसरा करायला काय अरे गप बसा ना गप बसा ना पण अरे लईच लईच आज जाम केलं तो मला जाम केलं म्हणजे आज तो मला तुम्ही त्या पोरमाग का ती काका म्हणते तुम्हाला अगं मी फक्त तिच्या कांद्याला हात लावला तरी तुला एवढा राग आला अहो पण तुम्ही बघता कशा तिच्या तुम्ही किती घाण बघता तिच्याकडं मी मग किती आनंदाने बघतो आनंदाने नाही तुम्ही लय विचित्र बघत राहता तिच्याकडं कसं बहिणी सारखी आहे बिचार तुला दिसत का माझ्या डोळ्यात काही पाप फायबर काय माझ्या डोळ्यात पाप दिसत का तुला अहो 18 वर्ष झाली तसं पापच पाहते तुमच्या डोळ्यात मी काय पाप दिसलं तुला पाय माझ्या डोळ्यात पाप नाही दिसत मग काय दिसत काय दिसत नीट बसा ना सरळ बसा ना हे मी नाही तिच्या माग लागत जाऊ दे घे मांडी ऐकू पाहिलं ना किती जाणवतोय तुला
बाबो तिकडे आता काय झालं काय झालं काय तुम्ही काय एवढं एवढं बाळ आहे का मला काय वाटलं का तुला झुराळ दिसलं म्हणून एवढी जोरात गाबू राहिली झुराळ दिसलं माझं निम्माच्या वर गेला होता ना निम्म मग अर्धा कशाला ठेवला तेवढाच कांदीवाली मध्ये टाइमपास झाला असता माझा डायरेक्ट मी मांडीवर मांडीवर बसावं लागतं मग आता तुला दम लागतो ना मग नका कौतुक दाखव काय कौतुक दाखवलं आता तुला तुला जवळ घ्यायची मला तिच्यावर लाईन मार गंगे का करती मला तुला जवळ घ्यायची चोरी वाटू लागली काय केलं मी तू जर तू तिच्या घ्या घ्या येतो ना गंगे हे गंगे बुकादा मला काय दिसू लागलं काय दिसत काय माहिती लय आनंद वाटायला लागला बाय बाय चिंता वाटत नाही ना नाही नाही मग इकडे आनंद वाटला तुला काय चिंता नसा कधी आनंद वाटतो काय बर ए नका पाहू काय पाहतो हो तिकडे नवरा बायको आहे मी काही ना शरम आहे का तुम्हाला दोघांना काय बघायचं काय नाही हा चाल घरात करू आपण काही काय जेवण खावान जेवण खावान नाही जे आहे ना सकाळचं तेच भाजी पोळी खा मग तेच म्हणून राहिलं तुला चला मग तुला काय वाटलं ताजं करून देऊ का असं थांबला थांबला चिडी उडून वर कुणी मला त्याच्यामुळे बेल्ट लावीत जा मग आता हे काय करमुटा आहे काय चाल